नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी आपण लहान मुलांच्या आहारात अंडे देण्याचे काय फायदे आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे। आता तुम्ही बाळाला अंडे देण्याचा विचार करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे। व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे कुठलीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका। यासोबतच आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। लहान मुलांच्या आहारात अंड्याचा समावेश कधीपासून करावा? बाळाला आहार चालू केल्यानंतर सुरुवातीला फक्त द्रव स्वरूपातील आहार दिला जातो। त्यानंतर हळूहळू आहारात खीर स्वरूपातील पदार्थ दिले जातात। असे पदार्थ आहारात चालू केल्यानंतर तो आहार बाळाला व्यवस्थित पचन होत असेल, असा आहार बाळाला व्यवस्थित खाता येत असेल, त्यावेळीपासून बाळाच्या आहारात अंड्याचा समावेश करू शकता। अंडे हे प्रकृतीने उष्ण आणि पचनास जड असतात, त्यामुळे आहारात अंडी देण्याची जास्त घाई न करता बाळ 7 ते 8 महिने पूर्ण होण्याची वाट पाहावी आणि मगच बाळाला अंडी द्यावी, म्हणजे त्याचा कोणताही त्रास बाळाला होणार नाही। आहारात अंडे देताना ते पूर्णपणे बारीक चुरा किंवा पेस्ट करूनच द्या, म्हणजे बाळाला ते व्यवस्थित खाता येईल आणि कुठलाही ठसका लागणार नाही। सुरुवातीला अंडे आहारात देताना फक्त पिवळा बलक द्या, अंड्याचा पांढरा भाग देऊ नका, कारण काही मुलांना यातील पांढऱ्या भागामुळे ॲलर्जी होऊ शकते। ॲलर्जी होण्याचे प्रमाण हे जरी फक्त 2% मुलांमध्ये दिसून येत असले तरी त्यामुळे बाळाला त्रास होतो। त्यामुळे सुरुवातीला बाळाला अंड्यातील फक्त पिवळा बलक द्या आणि बाळ 1 वर्षाचे झाल्यानंतर बाळाला पिवळा बलक आणि पांढरा भाग म्हणजे पूर्ण अंड देऊ शकता। लहान मुलांच्या आहारात अंड्याचा समावेश किती प्रमाणात करावा? अंडे हे प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे। एका अंड्यामध्ये साधारणपणे 6 ग्रॅम प्रोटीन मिळते। प्रोटीन सोबतच अंड्यामध्ये कार्बोहायड्रेट, कोलिन, व्हिटॅमिन ए, डी, B6, B12, फॉस्फेट, आयर्न, कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम असे भरपूर सारे घटक असतात, जे की मुलांच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी उपयुक्त असतात। अंड्याचे एवढे सगळे फायदे असतील तर त्याचा आहारात योग्य प्रमाणातच समावेश असावा। अंडे प्रकृतीने उष्ण आणि पचनास जड असतात, तसेच अंड्याच्या अतिरिक्त सेवनामुळे काही ॲलर्जीजही होऊ शकतात। शरीरातील फॅट आणि कोलेस्ट्रॉल वाढून त्यामुळे होणारे आजारही वाढू शकतात। त्यामुळे अंडे खूप पौष्टिक आहेत म्हणून त्याचा अतिरेक करू नका। योग्य प्रमाणातच आहारात अंड्याचा समावेश करा। शरीराची दररोजची प्रोटीनची गरज म्हणजे जेवढे बाळाचे वजन तेवढे ग्रॅम प्रोटीन असते। म्हणजे जर मुलाचे वजन 15 किलो असेल तर साधारणपणे 15 ग्रॅम अशी प्रोटीनची दररोजची आवश्यकता असते। हे प्रमाण मुलं आणि मुलींमध्ये थोड्याफार प्रमाणात वेगळं असू शकतं। एका अंड्यामध्ये साधारण 6 ग्रॅम प्रोटीन असते। मग मुलांना रोजचं प्रोटीन पूर्ण करण्यासाठी 3-4 अंडी द्यावी का? तर नक्कीच नाही। मुलांना दररोज फक्त 1 किंवा जास्तीत जास्त 2 अंडी द्यावी, त्यापेक्षा जास्ती नको। बाकीची प्रोटीनची आवश्यकता आपण इतर प्रोटीनयुक्त पदार्थ आहारात देऊन भरून घेऊ शकतो। 1 वर्षाच्या आतील मुलांना फक्त 1 अंड्यातील पिवळा बलक आणि 1 वर्षापेक्षा मोठ्या मुलांना 1 पूर्ण अंड किंवा 1 पूर्ण अंड आणि एका अंड्यातील फक्त पांढरा बलक अशा प्रकारे 2 अंडी देऊ शकता। मुलांना आठवड्यातून 6 अंडी देणं म्हणजे संतुलित आहारासाठी योग्य आहे। आहारात रोज 1 किंवा 1 दिवस आड 2 अशा प्रकारे ही अंडी देता येतात। आहारात अंड्याचा समावेश कशा पद्धतीने करावा? अंडे हे कच्च्या स्वरूपात न देता व्यवस्थित शिजवून भाजूनच घ्यावी। कच्च्या अंड्याचा आहारात समावेश केला तर त्यामुळे काही ॲलर्जी किंवा इन्फेक्शन्सही होऊ शकतात। शिवाय कच्च्या अंड्याची चव आणि वास मुलांना आवडणार नाही आणि मुलं अंडे खाण्यासाठी इच्छुक राहणार नाहीत। अंडे शिजवून खावे, पण ते जास्ती प्रमाणातही शिजले गेले नाही पाहिजे, नाहीतर त्यातील पोषण तत्व कमी होऊन त्याची चवही बदलू शकते। म्हणजे जर अंडे उकडून देत असाल तर साधारण 7 ते 8 मिनिट अंड उकडावं, किंवा जर भाजून देत असाल तर ते 1.5 ते 2 मिनिट भाजून द्यावं। त्यापेक्षा जास्त शिजलं किंवा भाजून दिलं तर त्यातील पोषण तत्व कमी होऊन नष्ट होऊ शकतात। अंडे प्रकृतीने उष्ण असतात हे खरं आहे। मग उन्हाळ्यात बाळाला अंडी द्यावी का नको? उन्हाळ्यातही योग्य प्रमाणात अंडे देत असाल तर त्याचे फायदेच असतात। उन्हाळ्यातही दररोज 1 अंड व्यवस्थित शिजवून त्यामध्ये कांदा, जिरे, कोथिंबीर घालून आपण बाळाच्या आहारात देऊ शकतो। थंडीच्या दिवसात मात्र नियमित पण योग्य प्रमाणात आहारात अंडी द्यावी, त्यामुळे शरीरात उष्णता टिकून राहण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी खूप फायदा होतो। अंडे खाताना ते कशासोबत खाता हे देखील खूप महत्त्वाचे आहे। पोळी, भाकरी, भात, ब्रेड
अशा कार्बोहायड्रेट किंवा फक्त अंड खाणंही योग्य आहे. दुसरे प्रोटीनयुक्त पदार्थ म्हणजे डाळ, मोड आलेली कडधान्य, मासे, चिकन अशा पदार्थांसोबत अंडे खाणं टाळा. फळे, चीज, आंबवलेले पदार्थ, दही, चवळी, वाटाणा, राजमा, हरभरा अशा बिया, साखर, सोयाबीन मिल्क, चहा, कॉफी, कोल्ड्रिंकसोबत अंड खाणं टाळा. मुलांना आहारात अंडे दिल्यानंतर त्यामुळे कोणती ॲलर्जी होत नाही ना याकडे विशेष लक्ष द्या. अंगावर पुरळ, त्वचेवरील लालसरपणा, रॅश, ताप येणं, उलटी होणं, नाकातून पाणी वाहणं, पोटदुखी, शौचास त्रास होणं किंवा जुलाब यासारखे कोणते त्रास आढळून आले तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मुलांना सुरुवातीला आहारात अंडे देताना त्याची चव आवडेलच असे नाही. जर बाळाला तो पदार्थ आवडला नाही त्यासाठी जबरदस्ती करू नका, नाहीतर त्यामुळे मुलांचा तो पदार्थ खाण्यामधील आवड कमी होईल. परत काही दिवसांनी एकदा मुलांना अंडा ऑफर आणि एकदा मुलांना अंड्याची चव आवडायला लागली की मुलं आपसुकच अंड्याचे सर्व पदार्थ किंवा उकडलेलं अंडही खायला लागतात. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. माझ्या मुलाला देखील सुरुवातीला अंड्याची चव आवडली नव्हती, पण वेगवेगळ्या पदार्थांमधून दिल्यानंतर त्याला आता अंडे आवडतात आणि आता तो अंड्याचे सर्व पदार्थ व्यवस्थित खातो. लहान मुलांना फ्राईड राईस, ब्रेड रोल, पराठा, एग फ्राईड, अंडे वेगवेगळ्या आकारात कट करून एग व्रॅप्स असे पदार्थ आपण देऊ शकतो. काही मुले जर अंडे खातच नसतील तर त्यासाठी जबरदस्ती करू नका. काही दिवसांनी परत एकदा मुलांना अंडे ऑफर करून बघा. परत प्रयत्न करा आणि तोपर्यंत मुलांच्या आहारात बाकीचे प्रोटीनयुक्त पदार्थ देता येतील याकडे लक्ष असू द्या. आपल्या कुटुंबात जर कोणाला अगोदर अंड्याची ॲलर्जी असेल तर मुलांना अंडे देण्याच्या पूर्वी एकदा डॉक्टरांशी नक्की कन्सल्ट करा. लहान मुलांना अंड्याचे काही चविष्ट पदार्थ कसे बनवावे याबद्दल व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. तसेच लहान मुलांच्या आहारासाठी भरपूर साऱ्या चवदार आणि पौष्टिक रेसिपीज, हिवाळ्यात लहान मुलांची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी खेळ, लहान मुलांच्या रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती पाहू शकता. नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांची काळजी कशी घ्यावी याबद्दलही भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला एकदा नक्की भेट द्या, नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन पॅरेंट्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या उपयुक्त माहितीचा नक्की फायदा होऊ शकेल. या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, कल्पना आणि प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्या आमच्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. यासोबतच आपण आमच्या सुजान संगोपन या फेसबुक पेज आणि फेसबुक ग्रुपलाही जॉईन होऊ शकता, लाईक करू शकता. थँक्यू.